यानंतर तयारी करायची नीरज सुराडकर यशवंतकार, कौस्तुभ म्हात्रे वाडगाव, राज पाटील वाडगाव, सुजल मसेकर संघ म्हणजे कुस्ती. चाणाक्ष बुद्धिमान त्याचं नाव पहिलवा. समोरचा काय इकडे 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 तयार आहे, इकडे बाजूला यांच्या वतीनं सुद्धा ईश्वर पुढे हात वर कर. ओके हा कुंभार गोष्टीबंद शरीर यष्टीचा आणि काळ्या रांगेचा उंचीला कमी असलेला आखीव आणि रेखीव तब्येतीचा विशाल राजगे, उजव्या पायाला काळी निक्या परिधान केलेला. चालू कुस्तीला विजेत्या पैलवानाला मानाची ट्रॉफी बक्षीस दिली जाणार आहे. यश मेघा अंदोशी आणि साई चौधरी चौधरपाडा जोडी लावून राजकीय कुस्ती करायचे. साईश भगत आवाज आणि विनम्र पोटे मांडवा. साईश भगत आणि विनम्र पोटे दोघांनी जोडी करून थांबा. दस्ती वाढण्याचा प्रयत्न हुकलेला आहे. तयारी करायची आहे. यश मेघाळ अंतोशी, साई तळे, यशवंतकार लगेच तयारी यायचं आहे. ही स्पर्धा गणेश उत्सवानिमित्त गेली 50 ते 60 वर्ष हनुमान तालीम संघ वाडगाव व ग्रामस्थ वाडगाव यांच्या वतीने आयोजित केली जाते. या कुस्तीचं खास आकर्षण म्हणजे ही कुस्ती वाळूवर खेळवली जाते. आपल्या महाराष्ट्रात विशेषतः विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही कुस्ती मातीवर आणि मॅटवर खेळली जाते, परंतु ही कोकणी कुस्ती ही वाळूवर खेळली जाते. आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातून सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, मुंबई, ठाणे आणि रायगड इतर या एवढ्या जिल्ह्यांमधून इथे जवळजवळ 400 ते 500 मुलं या कुस्तीमध्ये सहभागी होतात. आणि या कुस्तीचं आकर्षण वाढवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र केसरी म्हणजे महाराष्ट्र केसरी मारुती माने, संजय पाटील, चंद्रहार पाटील असे नामांकित मल्ल या स्पर्धेला भेट देऊन गेलेले आहेत. हे या कुस्तीचं खास आकर्षण असतं. यावर्षीसुद्धा येथे सातारा विरुद्ध बेनापूर अशी इनाम रक्कम 50,000 रुपयाची सर्वात मोठी कुस्ती इथे आयोजित केलेली आहे मंडळाने. तेव्हा गणेश उत्सवाचे खास आकर्षण म्हणून ही स्पर्धा इथे आयोजित केली जाते. धन्यवाद. पैलवानसाठी राणे साहेबांकडनं 5,000 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. विजेता पैलवान 70% रक्कम बक्षीस, नाहीतर अधोगती. क्रिश कडवे मांडवा जोडी लावून ठेव तिथे. क्रिश कडवे मांडवा आखाडा, क्रिश कडवे. सर्व पैलवान मित्र कुस्ती शौकीनांसाठी खुश खबर आहे. क्रिश कडवे विशाल राजे 86 किलो 92 किलो वजन गटातला काश्य पदकाचा मानकरी आणि 86 किलो वजन गटातला सिल्वर पदकाचा मानकरी विशाल